हॅलो गाइस, आज आम्ही खेळत आहोत टॉम चॅलेंज. स्टॉम्प पेपर सीजर. बस किती आधी 1 2 3 4 5 6 7 8 9 स्टॉम्प पेपर सीजर. स्टॉम्प पेपर सीजर. स्टॉम्प पेपर सीजर. स्टॉम्प पेपर सीजर. नाही ना, हे सगळं आम्ही तिथे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 ये ढिला कर दिलं. चल तुझी ना टेम्पल